करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची मुरवी मुरवी प्रेम कृपाजनाची सर्वांगी सुंदर उदिशोराची कंठी जळके माळा मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती रत्ना खचिता भरा सुरगौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुमेश्वरा हिरे जडिका मुकुटा शोभा शोभरा गुणगुणती गोपुरे चरणी भागरिया जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती लंबोदर पीतांबर परिवर वंदना शरण वक्र तुंड श्रीनयना दारा माता वडकाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती रमणवती विक्राया ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा तुझे श्रीवाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा हे दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय शिवशंकरा आरती हो वाळू कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उदरण शिवकंठ नीळा ऐसा शंकर शोभे उमावे राळा जय देव जय शिवशंकरा आरती हो वाळू कर्पूर गौरा देवी दक्ष सागर वंदन पैके रामाजी अवतीचा जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी सुरवरै सुरवरदे सार्वसंजीवनी होती निलकाचा श्रीशापासून जोडी जोडी भवपाचा आंबे तुलवासोन पुरपुर विलहाचा नरहर कैलिनाला वनपंकजयिता जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी सुरवरै सुरवरदे सार्वसंजीवनी दूते 28 विदेवारी उभा वामांगी रकुमारी दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेला धरणी वारे भीमा उद्धरे कणा जय देव जय पांडुरंगा रकुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे शिवलगा जय देव तुळशी माळा गळा कळके मुनिघाटी काचे पीतांबर कस्तुरी नल्लाटी देव सुरावर नित्य भेटे गरुड हनुमंत पुढे उभे राहते जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे ज्वलगा जय देव धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनवाळा गळा राही रघुमाबाई राणी या सकळा ओ वाई तो राजा विश्वाचा जय देव जय पांडुरंगा रखमाई
पुढले गाडी करा रे मागे रे करा अग्रेस गाणं होतं इदं परमया देवो सागरं परमतेने देवाचे भोजन भले सर्वत्र सात फलदान समराज समोरताः मृत्युंजय भद्राय निरंधाय जमयामृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः वेदांतं समन्वय या समाधाधिपती नागेश्वर आणि त्याप्रमाणे या गावचे आपले ग्रामदेवता शांतादुर्गा त्याप्रमाणे कळेश्वर मल्लेश्वर रामेश्वर आणि अंधेश्वर असणारे देवता सगळ्या देवतांचं स्मरण करून 6 वर्षांमध्ये आज आपलं दर वर्षाप्रमाणे करतात मग आज आपलं त्याने सगळ्यांनी केलं होता जेणेकरून मान्य करून घ्या पुढे आपले कार्यक्रम असतात त्याचे ज्या ज्या कार्यक्रमात सगळे तऱ्हेचे अडचणी विघ्न संकट येणारे असतात ते सगळे तयार करा त्याप्रमाणे ह्या तुझ्या मंदिरात काम आता तिथले बेगीन जावचे आणि तुम्ही आपलं ते करून घेवचे आणि दवाखान्यासाठी तुझे दिवस माझ्याकडे सेवा करून घेवची अशा रीतीने पूर्ण जेवणकार झालं त्याप्रमाणे आज आपल्या आजच्या दिवसापासून कार्यक्रम भोगापर्यंत कुठल्याच तऱ्हेचे विघ्न संकटात न येता कार्यक्रम करून घ्या त्याप्रमाणे सगळे पुस्तक त्याप्रमाणे करून कामाचे आपले सगळे लोक आणि म्हणजे राहणारे सगळ्या भक्तजन असे जे जे असतात त्यांच्या प्रत्येकाची कामात तुम्ही जेवण करून घेऊन जतन करून त्याप्रमाणे भाड्या कामातले लोक येतात आणि ते प्रत्येक तुझ्याकडे येतात ते मागण्या करतात आणि होतात त्यांच्या कामाला जातात त्यांना तुझ्या चरणाकडे विनंती करतात कोणाकडून सुख मागण्या परत वेळेच्या समाजून त्यांच्या प्रत्येकाच्या व्यवहाराकडे धंद्याकडे कामाकडे कष्टाकडे हातापायाकडे दारूजोडीकडे नोकरी चाकरीकडे गाडी वाहनाकडे तुमची पूर्ण झपाटी करून सर्वांचे रक्षण करा त्याप्रमाणे भोगी बाळाचा आवडतात त्यांचा ते विद्यार्थ्या प्राप्त करून घ्या त्याप्रमाणे जी कार्य असतात त्यांची लग्न कार्य असतात त्याप्रमाणे ती कार्य ज्या जागेवर शब्द लागतात तो शब्द स्थिर जाऊन तुम्ही आपली त्यांचे कार्य करून घ्या आणि सगळ्या आयुष्य आरोग्य प्राप्त करून घेऊन मनातले उद्योगी कामाला सिद्ध करा आणि हा संकटाचा ते जाता तिथले देखील परिहार करून लोकांना त्याचं समाधान शांतता प्राप्त करून द्या आणि सेवा असे केलेले तुझ्या जनाकडे रुजू करून घ्या पावन करून घ्या रक्षण करा सांभाळ करा आणि बरं करा मंगलमूर्ती श्री गजानन महाराज की जय श्री आदिशक्ती श्रीदेवी महामाया शांतादुर्गा माता की जय श्री सरस्वती माता की जय श्री महालक्ष्मी माता की जय श्री सद्गुरु महाराज की जय श्री वाबळेश्वर महाराज की जय सगळ्यांचे परत एकदा सगळी त्यांचे सगळ्यांचे परत एकदा स्वागत 58व्या भाग ज्योतिषापित करतं जे जे भाविक या तज्ञात जे जिंकले जे असतात तसेच जे घरा राहून या दर्शनात पाहू ना घरा राहून तुझी मोठी भावना त्याची प्रेरणा प्रार्थना देतात त्याच्याही क्षणी तू प्रकटला प्रसन्नला साऱ्याचे मनोकामना मनुष्या सदिच्छा पूर्ण करणारा तुझ्या शुभाशीर्वाद आणि महामार्ग संकटातून निवारण करून आमच्या या मानवतेचे रक्षण करणारं व तुझं शुभाशीर्वाद प्राप्त करून आजचे यजमान असलेत या 58व्या महाज्योतिर्सवाचे समीर विद्याधर तोडणकर आणि त्याच्या कुटुंबियातर्फे परत तुमच्या परत एकदा स्वागत सुस्वागतम आणि आता आरती होते असा त्याच्यानंतर महानैवेद्यातलो प्रसाद जो असतो ते तुमचा प्राप्त करून म्हटलं महानैवेद्य तुम्ही सगळ्यांनी शिस्तीन घेवतो तुम्ही अल्लुडबाजी ठीक करचे नाही नैवेद्याच्या त्या नैवेद्याच्या ते तुम्ही भक्तिभावाने त्याचा मान सन्मान लागतो याची तुमचा विनंती करता आणि फाल्याचा जो कार्यक्रम जो होता मंगळवार दिनांक 22 रोजी सकाळी 10:30 वाजता सार्वजनिक सत्यनारायण पूजा आणि त्यानंतर महाप्रसाद प्रसाद आणि महाप्रसाद आणि हे पूजेचे यजमान जे असतात श्री और सौ कांचन अर्जुन शिरोडकर खोबरावाडा म्हणजे ज्याचा आम्ही किसन म्हणून ओळखतात
ते किसन रामचंद्र शेवळकर कोबरावाडा आणि कुटुंबियातर्फे तुका सगळ्यांक सस्नेह निमंत्रण आमंत्रण सगळ्यांनी याच भशेन तुम्ही सगळ्यांनी आरती प्रसाद आणि महाप्रसादाक उपस्थित रावचे सगळ्यांक देव बरें करूं. आज बाबरेश्वरचो जत्रोत्सव आसा त्याच्या बद्दल कितें म्हणूंक सोदता? आज 58 वर्सांनी बाबरेश्वर जात्रेक त्या निमित्त सगळ्या प्रमोटकारांक आणि गोंयच्या लोकांक हार्दिक शुभेच्छा दिता. बाबरेश्वर देवस्थान एक जागृत देवस्थान समुद्र किनाऱ्याचेर आसलेलें आनी हो जे हाकेक पावणारो देव आज लोक मोठे खुशेन येता हांगासर कित्याक हांगासर येयलो की ना कोणूय आपली आंगण इच्छा प्रकट करता माझें काम जायना संकटाक पावल्या कोण म्हणटा आपल्या पुलिस आहात आपणाक भरती नोटीस जावं आनी कोणा लगीन जावचें अशें हांगा सांगणें करता तो वयता करून वयता म्हणल्यार जालें की ना तो येवन घड हें दिता अशी एक प्रथा आनी बाबरेश्वर देवस्थान ही जात म्हणजे खूब फरक जागृत आख्या गोंयभर फामाद आसलेलो. ही जात्रा म्हणजे आख्या संवसाराक फामाद आसा बनरा फेस्टिवल म्हणून फॉरेनर लोक भरपूर येवन हांगाचो लाभ घेताले आनी खूब खुशी जाताली. केळीचे घड लावपाची परंपरा खंयसून सुरवात जाली, कशी कितें? म्हणजे केळीच्या खुबशा लोकांचे कितें ताचो मान म्हणजे केळी दवरताले आनी सांगणें करताले लोकांक मागीर आनी बरें काम जालें आपलें जाल्यार काही घड करता खोशयेन जालें ते कोणी एक जाले 5 घड हांगा जागे म्हणजे आपली खोशी म्हणजे आपलें काम केलें म्हणून तें जायना जालें कोण शीक आहलो तो बाबा बरो जालो तो आपले व्हडले खोशयेन दितालो अशी ही परंपरा आहा. आनी आतां आमचें देवूळ आहाय आमच्या गांवच्या लोकांचें आनी एक स्वप्न आसलें आनी आमच्या कमिटीचें आसलें कितें आमी बरें व्हडलें भव्य दिव्य देवूळ बांदचें म्हणून गांवचें तें आयज आमचें 70% काम पूर्ण जायत येयलां आनी आतां हें आमचें आनी काही तरी प्रॉब्लेम जालो कितें फाटीं सायक्लोन जालें तामिळनाडू आनी फातर येता तितले तामिळनाडू येताले ते तेका लागून मातशें आमकां डिले जाली ते आतां फुडले 2-3 म्हयन्या भितर रेडी जातले अशें कॉन्ट्रॅक्टर सांगलां ते आमी हें करतले आनी लोकांचें जें आसलें तें पूर्ण जाता 70% देव रेडी जाता. आनी पयले म्हणटा म्हाजें हांव हें करता जे आमचे डोनर आहा आनी म्हाजे वेल विशर आहा लोकांनी जायती डोनेशन दिली आनी दुसरें म्हणल्यार म्हाजे कमिटीन म्हाका बरें सहकार्य दिलें म्हणून हांवें काम करून पावलो अशें सगळें हांव देव बरें. सांजचो प्रोग्राम कशें कितें आसता? आनी एवरीडे हांगासर आयज पयलीं स्टार्ट आसता तो लघुरुद्र आसता मागीर महानैवेद्य आसता मागीर रातचें मागीर नाटक दशावतारी मागीर दुसरे दिसा सत्यनारायण सार्वजनीक सत्यनारायण महापुजा आसता मागीर आरती आसता मागीर महानैवेद्य मागीर रातचो प्रोग्राम आसता 7 दीस डेली प्रोग्रामांनी आसता आनी चालू आसता. आनी जशें आमी लोकां कडेन मागलां की हांगासर कोरोनाची महामारी आसल्या कारणान मातशें सावधगिरी घेवचें मास्क पावन येवचें म्हणून. पणजे आसा पणजे हय हॅलो
आहे ना रोज समाचार बाईट देऊ वाटेर जायना म्हणजे सायडीन रावली घेऊन होता होय श्रीदेव बाबरेश्वराचं 98 वार्षिक जत्रोत्सव चालू आसा आणि ह्या जत्रेक लोक अख्ख्या गोमंतकासून येतात कारण हो जो बाबरेश्वर देव आसा तो सगळ्यांच्या हाकेर उदेणारो असो देव आसा आणि कोणाच्यो ज्यो आंघोळी कोण आपले ज्यो ह्या बाबरेश्वराची चरणी येवन आपले जे कितें गाराणें घालता आपले जे कितें काम धंदो जे मना कितें आपले विचार आसतात ते मांडटात आणि त्या बाबरेश्वराच्या कृपेन सगळ्यांचे बरें कल्याण जाता हो 7 दिसाचो उत्सव आयज हो पयलोच दीस आसा आणि सगळ्यात तुमकां गोमंतकाक हांव म्हाज्या तर्फे हांव माजी अध्यक्ष ह्या बाबरेश्वर देवस्थानचो तुमकां सगळ्यांक हांव शुभेच्छा दिता देव बरें थँक्यू थँक्यू बाहेर वाढ